भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सावंतवाडी मंडलमधील भजनी मंडळांना भजनी साहित्य वाटप करण्यात आले आहे। भाजप युवा नेते माजी पंचायत समिती सदस्य संदीप गावडे यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात आला आहे। गणेश चतुर्थीच्या पूर्वसंध्येला भजनी मंडळांना प्रोत्साहन देऊन सांस्कृतिक चळवळ सुरू ठेवण्याच्या हेतूने प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी देखील संदीप गावडे यांच्या मार्फत भजनी मंडळांना साहित्य वाटप करण्यात आलं। सावंतवाडी मंडळातील भजनी मंडळांना साहित्य वाटप करण्यात आलं। यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष संदीप गावडे, भाजपा आंबोली मंडळ अध्यक्ष संतोष राऊळ, जिल्हा बँक संचालक रवींद्र मडगावकर, खरेदी विक्री संघ तालुकाध्यक्ष प्रमोद गावडे, माजी सभापती पंकज पेडणेकर, माजी नगरसेवक ॲडव्होकेट परिमल नाईक, माजी जिल्हा परिषद सदस्य पंढरीनाथ राऊळ, गेळे सरपंच सागर ढोकरे आदींसह भजन मंडळाचे सदस्य उपस्थित होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।